अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। नमस्कार, मी श्वेता। डिलिशियस मेजवानीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण स्ट्रीट स्टाईल पनीर चिली बनवणार आहोत। दिसायला अगदी सुंदर आहे आणि चवीला अप्रतिम असं लागतं। तर तुम्हीही अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की करून पहा। सर्वात प्रथम आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे। त्यासाठी एका बाउल मध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊया, 2 चमचे मैदा घेऊया, पाव चमचा मिरी पावडर टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे। यामध्ये थोडं पाणी घालून याची पेस्ट बनवून घेऊया। छान मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला याची गुठळी झाली नाही पाहिजे, स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे। ही पेस्ट आपल्याला खूप पातळ बनवायची नाहीये, थोडीशी दाटसरच ठेवायची आहे। आपली पेस्ट तयार झाली आहे। अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे। आता आपण यामध्ये पनीर डीप करून ते फ्राय करून घेऊया। हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत। पनीरला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत। जेव्हा पनीर आपण तळण्यासाठी कढईमध्ये सोडतो तेव्हा ते एकमेकांना चिटकतात, तर ते मोकळे करण्यासाठी चमच्यानेच अशा पद्धतीने मोकळे करून घ्यायचे, किंवा मग तळून झाल्यावर तुम्ही हातानेही मोकळे केले तरीही चालतील। तुम्ही पाहू शकता इथे आपल्या पनीरला गोल्डन कलर आलेला आहे, म्हणजेच आपलं हे पनीर आता तळून झालेलं आहे। आता यातलं तेल नितळून आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया। इथे आपलं सर्व पनीर तळून तयार झालेलं आहे। आता आपण याला फोडणी देऊया। फोडणीसाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेऊया, किसलेलं आलं घालायचं आहे आणि हे थोडंसं परतून घ्यायचं आहे। हे सर्व आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे। आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या, चांगल्या परतून घ्यायच्या आहेत। आता आपण यामध्ये घालणार आहोत उभा चिरलेला कांदा, 2 मीडियम साईजचे कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत। तेही आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत। हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपण हा कांदा परतून घेणार आहोत। इथे आपला कांदा परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये शिमला मिरची घालून घेऊया। इथे मी कांदा आणि शिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे आणि चौकोन तुकडे करूनही घालू शकता। आता हे आपण छान परतून घेऊया। आपल्याला शिमला मिरची खूप जास्त शिजवून घ्यायची नाहीये, थोडीशी कच्चीच ठेवणार आहोत आपण। आता हे सर्व छान परतून झालेलं आहे। आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस घालून घेऊया। दोन चमचे ग्रीन चिली सॉस घालून घेऊया। चमचाभर टोमॅटो केचप घालायचा आहे आपल्याला। आणि हे सर्व आता छान मिक्स करून घेऊ। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया। सॉसमध्येही मीठ असल्यामुळे आपल्याला यामध्ये थोडं कमी मीठ वापरायचं आहे। हे छान आता मिक्स झालेलं आहे। आता आपण यामध्ये पाव कप पाणी टाकून घेऊया आणि हे सर्व मिक्स करून घेऊ। पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे।
इथे आता पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपण यामध्ये तळलेले पनीरचे तुकडे घालून घेऊया। आता आपण हे मिक्स करून घेऊ। आपली जी ग्रेव्ही आहे ती पनीरला छान कोट करून घ्यायची आहे। आता आपली पनीर चिली तयार झाली आहे। आपण ही सर्व करून घेऊया। तर तुम्हाला माझी ही पनीर चिलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। तुम्ही जर डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल। आता लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत घरी राहा आणि सुरक्षित राहा।